तीन निवृत्त अधिकाऱ्यांची कमिटी आहे. त्यांनी सरकारमध्ये मोठी जबाबदारी सांभाळलेली आहे आणि म्हणून या सर्व बाबींचा सर्वकष विचार करून यावर निर्णय घेणे अपेक्षित आहे. आणि म्हणून माझी आजही काही संघटनांच्या बरोबर सकारात्मक चर्चा झालेली आहे. शेवटी सरकार सकारात्मक आहे. आम्ही कालही त्यांना सांगितलं, सरकारने जे काही त्यांना निवृत्तीनंतर जी काही भीती होती, साशंकता होती, की आमचा जे काही प्रोटेक्शन आहे किंवा जे आम्हाला लाभ मिळणार आहे याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, पूर्णपणे शासन तुमची जबाबदारी घेईल. त्यामध्ये असाही मुद्दा उपस्थित झाला की निर्णय घेईपर्यंत जे निवृत्त होतील त्यांचं नुकसान होईल, तेही आम्ही सांगितलं की त्यांचंही नुकसान होणार नाही. जो निर्णय होईल तो, ते जरी निवृत्त झाले तरीसुद्धा त्यांना त्याचा लाभ देण्यात येईल. आणि खरं म्हणजे जे काही टोकाचं पाऊल उचलण्याची आवश्यकता खरं म्हणजे नव्हती, कारण त्यांनाही माहीत आहे ही निवृत्ती जी आहे, मला वाटतं 28-2030 पुढे ह्या सगळा जो काही प्रक्रिया सुरू होणार आहे, त्यामुळे शेवटी आपल्याकडे वेळ होता आणि सरकार सकारात्मक दृष्टीने आम्ही पाहत होतो. मी आणि उपमुख्यमंत्री दोघांनी शासनाची सकारात्मक भूमिका घेतली. विरोधी पक्षनेते दोन्ही त्याला साक्षीदार आहे. आणि पण दुर्दैवाने या ठिकाणी संपाचा निर्णय घेतला आहे. पण माझं आव्हान आहे, विनंती आहे की शेवटी सरकार जर चर्चा करायला तयार नसेल तर अशा प्रकारचा टोकाचा पाऊल उचललं तर आपण समजू शकतो. आणि म्हणून पुन्हा एकदा माझी विनंती आहे की आपण चर्चेद्वारे, चर्चेतूनच मार्ग निघणार आहे. शेवटी सरकारची भूमिका सकारात्मक आहे, कालही होती आजही आहे. पण यामध्ये जी काही नागरिकांची गैरसोय होऊ नये, अत्यावश्यक सेवांवर परिणाम होऊ नये, हॉस्पिटलमध्ये जे काही रुग्ण आहेत त्यांची गैरसोय होऊ नये, विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये, आणि म्हणूनच माझी विनंती आणि आव्हान आहे की आपण चर्चेद्वारे आपण मार्ग काढूया, चर्चा करूया, या कमिटीबरोबर चर्चा करा, त्यातून काही ना काही चांगलं यामध्ये अपेक्षित जो काही निर्णय आहे तो नक्की निघू शकतो. एवढंच या प्रसंगी मी पुन्हा एकदा या सर्व संघटनांना, कर्मचारी ज्या संघटना आहेत त्यांना निवेदन आहे, आव्हान आहे की चर्चेद्वारे सकारात्मक निर्णय या ठिकाणी. शेवटी सरकार हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे. आपण जर 7-8 महिने पाहिले तर ते जे निर्णय आपण घेतलेले आहेत हे लोकहिताचे निर्णय घेतलेले आहेत. शेवटी हे सरकारी कर्मचारी हे आपलं महत्त्वाचं अंग आहे, महत्त्वाचा एक भाग आहे, त्यामुळे त्यांच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही ही देखील सरकारची जबाबदारी आहे. सीएम सर, त्याचबरोबर दुसरं तुमच्यासमोर आव्हान असणार आहे ते शेतकऱ्यांचा लॉंग मार्च. शेतकऱ्यांचा मोर्चा आहे तो मुंबईकडे रवाना झालेला आहे, अर्ध्या वाटेत ते पोचलेले आहेत, तर हे आव्हान आपण कसं पेलणार आहात? त्यांची बैठक देखील उद्या आहे त्यांच्या नेत्यांबरोबर. नक्की यामधून योग्य तो निर्णय होईल. शेवटी शेतकरी आज या आपण पाहिलं, शेतकरी, कष्टकरी, कामगार असतील, समाजातले विविध घटक आहेत, महिला भगिनी आहेत, या अर्थसंकल्पामध्ये त्याचं प्रतिबिंब आपण उमटलेलं पाहिलेलं आहे. आणि मग शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. जे शेतकरी सन्मान, नमो शेतकरी सन्मान योजना आहे, 6,000 रुपये केंद्राप्रमाणे आपण शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. अनेक योजना त्या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी आणलेल्या आहेत. शेवटी शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि त्याला सरकार कुठल्याही परिस्थितीत वाऱ्यावर सोडणार नाही. कारण आपण पाहिलं की जे काही नुकसान भरपाई जे अतिवृष्टीमुळे झाली, सगळे नियम वगैरे आपण बाजूला ठेवले आणि त्या उपर जाऊन आपण त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सकारात्मक आहात, मग अशा परिस्थितीत हे दोन मोर्चे, जे एक बंद पुकारलेले एक मोर्चा पुकारलेला, तर या दोन्ही घटनांमागे कोणी दुसरं व्यक्ती आहे असं तुम्हाला वाटतंय का? राजकारण होत आहे का, ते जाणून बुजून केलं जाते, काय वाटतं आपल्याला? खरं म्हणजे याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये. शेवटी कर्मचारी असतील, शेतकरी असतील, हे आपले सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत. आणि त्यामुळे आता मला त्याच्यावर काय आज भाष्य करायचं नाही, परंतु ज्यांच्या काळामध्ये ही पेन्शन योजना, जी जुनी पेन्शन योजना बंद झाली, तेच आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये देखील दिसू लागलेले आहेत. खरं म्हणजे ही चांगली बाब नाही. शेवटी राज्य चालवत असताना
सगळ्यांचीच सहकार्याची भूमिका असली पाहिजे. राज्यही चाललं पाहिजे, लोकांच्या योजनाही चालू राहिल्या पाहिजे, लोकांना जे काही आपण सुविधा देतो आहे त्याही मिळाल्या पाहिजे आणि कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ झाला पाहिजे. या सगळ्याच बाबी ज्या आहेत एकमेकाशी सांगड घालणारे आहेत. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये आज मी काही राजकीय भाष्य करत नाही, परंतु याच्यामध्ये राजकारण कोणी आणता कामा नये एवढीच अपेक्षा आहे. बैठकीमध्ये सगळेच असतील. ओल्ड पेंशन स्कीम जो है उसके बारे में चर्चा कल हुई थी और सकारात्मक चर्चा थी. सरकार पूरी तरह सकारात्मक है. ये कर्मचारी सब अपने ही लोग हैं, हमारे लोग हैं, शासन का एक बहुत ही बड़ा हिस्सा है और इसलिए सरकार जो है लोक हित के निर्णय लेने वाला सरकार है. और इसमें आज भी मैं कहूँगा कि चर्चा द्वारा ही सब रास्ता निकल सकता है और इसमें निर्णय हो सकता है. और आज भी कई लोग मुझे मिले, सकारात्मक चर्चा हुई है और इसमें एक कमेटी का गठन हुआ है. सुबोध कुमार जी है, केपी बख्शी है, सुधीर कुमार श्रीवास्तव है, ये तीन लोगों की कमेटी है. इनको अच्छा अनुभव है और इसमें दोनों तरफ से चर्चा होगी तो निर्णय होगा. और पूरी तरह ये जो कर्मचारी है रिटायर होने के बाद उनके उनका जो उनकी जो लाभ है उसमें कोई भी उनको नुकसान नहीं हो, ये भी जिम्मेदारी सरकार की है. जो बीच में रिटायर हो जाएगा, निवृत्त हो जाएगा, उसको भी ये लाभ जो निर्णय जो सूत्र नक्की होगा, जो पॉलिसी तय हो जाएगी, तो उसका लाभ उसको भी मिलेगा, वो लाभ से वंचित नहीं रहेगा. लेकिन चर्चा होने की आवश्यकता है. आज भी मैं कहूँगा कि सरकार सकारात्मक है. आज भी मेरी सभी कर्मचारियों से अपील है कि हम लोग साथ में मिल के विचार करके अपने अपने मुद्दे से चर्चा करके इस पर आगे जा सकते हैं, उसमें अच्छा निर्णय हो सकता है. लेकिन आज जो लोगों ने आंदोलन किया है उसके वजह से लोगों को जो आम लोग है, अत्यावश्यक सेवा है, उसके ऊपर कोई परिणाम न हो. विद्यार्थी है, अस्पताल में मरीज है, इतनी विनती है और निवेदन है कि आइए बैठकर चर्चा करते हैं और उसमें से अच्छा निर्णय ले सकते हैं. महाशक्ति जूनी पेंशन बाबत निर्णय का होत नाही आ रहा है. आप लोगों ने बैठक भी बुलाई है, उद्धव ठाकरे म्हणत आहे ते उनकी प्रश्नों को सुनेगी. किसानों का जो मोर्चा बिल्कुल कल मीटिंग है उसमें सुनेंगे हम. सर महाशक्ति सोबत सोबत असताना जूनी पेंशन बाबत का निर्णय घेत नाही सरकार असं उद्धव ठाकरे. आता ही जुनी पेन्शन कोणाच्या काळात बंद झाली, काय काय झालं त्याच्यात मी नंतर जाईन. आज मी फक्त एवढंच आहे, आवाहन करायला आलो. मी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे की याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनातून आपण जर गेलो तर नक्की यामधून चांगला निर्णय होईल. महंत आले होते, ते मला त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि आमंत्रण दिलेलं आहे. त्या आमंत्रणाचा मान ठेवून आम्ही, खरं म्हणजे अयोध्या हे आमच्या श्रद्धेचा विषय आहे, अस्मितेचा विषय आहे, त्यामुळे नक्कीच अयोध्याला देखील जाऊ आम्ही. महंतों ने न्योता भी दिया है, निमंत्रण दिया है और अयोध्या हमारे श्रद्धा और अस्मिता का विषय है. निश्चित रूप से हम लोग जाएंगे अयोध्या. नहीं बताया ना मैंने, अभी पहले बता दिया. किसान कल मिलेगा.